कोकणचा निकाल जाहीर झाला। यंदा 10वीचा निकाल 95.81% इतका लागला। याही वर्षी कोकण विभागानंच बाजी मारली तर सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा लागलाय। गतवर्षी 1.98% निकालात वाढ झाली आहे। यंदाही मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी अधिक आहे। कोकणचा निकाल 99.1%, कोल्हापूर 97.45%, पुणे 96.44%, मुंबई 95.83%, अमरावती 95.58%, नाशिक 95.28%, लातूर 95.27%, छत्रपती संभाजीनगर 95.19%, नागपूर 94.73% इतका लागलाय। सावंतवाडी शहरातील मोती तलावात अज्ञाताचा मृतदेह आढळून आला। ही घटना रविवारी उघडकीस आली। या अज्ञाताची ओळख पटली असून खेमाजी बाबूराव खंदारे असं त्यांचं नाव आहे। भटवाडीत ते राहत होते। सकाळी बाजारातून जाऊन येतो असं सांगून ते घरातून निघाले, पण उशिरापर्यंत घरी न आल्यानं कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली। यातच अज्ञात मृतदेह मोती तलावात आढळून आल्यानं पोलिसांनी चौकशी केली। यावेळी मृतदेहाची ओळख पटली। त्यांचा मुलगा मुंबईत राहत असल्यामुळे ते आपल्या पुतण्याकडे भटवाडी इथं राहतात। गेल्या काही दिवसांपासून त्यांचा अपघात झाल्यामुळे ते आजारी होते। सावंतवाडीत इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून पडून अंजली वामन चव्हाण या 55 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय। सावंतवाडी जिमखाना मैदान जवळील कॉम्प्लेक्स इथं ही दुर्घटना घडली आहे। या मृत महिलेचं 15 दिवसांपूर्वी डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे तिला नीट दिसत नव्हतं। सायंकाळच्या सुमारास कामानिमित्त बाल्कनीत गेली असता तोल जाऊन दुसऱ्या मजल्यावरून ती खाली कोसळली। 108 रुग्णवाहिकेच्या सहाय्यानं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात तिला दाखल केलं। तत्पूर्वी तिचं निधन झालं। रेल्वेचे अधिकारी दिनेश चव्हाण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी राजन चव्हाण यांची ती बहीण होती। महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी मनसेनं अभिजित पानसे यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे। याबाबतची माहिती मनसेनं त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवरून दिली आहे। राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी मनसेचे नेते अभिजित पानसे यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे। ताशी 135 किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांसह तीव्र चक्रीवादळ रेमल बांगलादेश आणि लगतच्या पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर रविवारी रात्री धडकलं। या चक्रीवादळाच्या तडाख्यानं बंगालमध्ये हाहाकार उडालाय। यामुळे मुसळधार पाऊस पडत असून अनेक भागात मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे। यात दोघांचा मृत्यू देखील झालाय।